नमस्कार, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे सौंदाळे फ्राय। सौंदाळा हा एक मासा ज्याला एकच काटा असतो आणि तो चवीला इतका अप्रतिम लागतो की आमच्या कोकणामध्ये तो सर्रास मिळतो। लोक शाकाहारी असतात, मांसाहारी असतात, मी स्वतःला मत्स्याहारी जास्त मानते। एखाद्या आठवड्यात मासा मग तो कोणत्याही आकारमानाचा म्हणजे 2-3 फुटाची सुरमई किंवा रावस ते सांडग्याच्या आकाराची कोळंबी असल्या तरी आपले काम चालते। ते सुकट, सोडे, जवळा हे असे म्हणजे फक्त तोंडी लावणे, ते या आधीच्या प्रकारात मोडत नाही। तर या लॉकडाऊनच्या काळात मी जवळ्याला तू कोळंबी आहेस, कोळंबी आहेस असे वारंवार म्हणून त्याची चटणी गप गुमान भाकरीसोबत खाल्ली आहे आणि माझा वर्षभराचा सुक्या मासळीचा स्टॉक 2 महिन्यात संपवला। लहानपणी आमच्या मुंबईच्या चाळीत दारावर येणाऱ्या कोळीन मावशीचा या काळात मी इतकी आठवण काढली की तिचा बिचारीचा जीव उचक्या लागून मेटाकुटीस आला असेल। मावशीच्या ताज्या माश्यांनी भरलेली टोपली, टोपलीच्या बाहेर डोकावणारी सुरमई, घोळाची शेपटी, एका बाजूला कोळंबी, मांदेलीचा डोंगर, बाजूला निळ्या जाळ्यात गच्च बांधलेल्या कुर्ल्या, चमचमणारे बांगडे आणि दिमागात बसलेले हय एवढे मोठे जाडजूड हलवे आणि पापलेट आणि सोबतच असतात ते सौंदाळे। तर या सौंदाळ्याची आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे। चला तर मग बघूया सौंदाळे फ्राय कसे तयार करायचे। आज आपण बनवतोय सौंदाळा फ्राय। सौंदाळा फ्राय हा असा एक मासा असतो, हा बघा, हा मासा आहे, हा एकदम टेस्टी असतो, याला काटा वगैरे काहीच नसतो। ह्याला मी स्वच्छ असं साफ करून घेतलं आहे, त्यानंतर मध्ये मी अशा 2 चिरा पाडल्या, इथे पाठीमागून पण चिरा पाडला आहे, पोटातली सगळी घाण काढून घेतली आहे आणि त्याला मी आलं लसूणची पेस्ट, कोकम आगळ, मीठ, मसाला आणि हळद हे सगळं मॅरिनेट करून ठेवून दिलं होतं। हे मी फ्रीजमध्ये ठेवली होती ही मच्छी, ठीक आहे। आणि इथे मी घेतलं आहे, हे वाटण घेतलं आहे, लाल मिरचीचं वाटण आहे, लाल मिरची, खोबरं, लसूण आहे, यामध्ये सुद्धा धणे वगैरे हे सगळं जे आपण मच्छी कढीला वापरतो तेच वाटण मी घेतलं आहे। हे वाटण मी या मच्छीला सगळं लावून घेणार आहे आणि हे वरती आपल्याला कोटिंग करण्यासाठी वापरायचं आहे। त्यासाठी मी घेतलं आहे बारीक रवा, तांदळाची पिठी, लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद हे सगळं मिक्स करून आपल्याला हे सगळं याच्यामध्ये घोळवून फ्राय करायचे आहेत आणि आपल्याला लागणार आहे तेल। चला तर मग बघूया सौंदाळा फ्राय कसा करायचा। इथे मी गॅसवरती तवा गरम करत ठेवला आहे। तवा गरम झाला की त्यामध्ये आपण तेल घालून सौंदाळे फ्राय करणार आहोत। इथे मी रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिक्सचर करून घेतलं आहे। तवा आपला बऱ्यापैकी गरम झाला आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते। गरम झालेल्या तेलामध्ये हे व्यवस्थित आपण असं कोटिंगमध्ये मिक्स करून सौंदाळा दोन्ही बाजूने उलटसुलट करून व्यवस्थित तो आपल्याला कोट करून तो तव्यामध्ये सोडायचा आहे। छानपैकी कोटिंग झालं पाहिजे। त्याची एक बाजू फ्राय झाली की उलट्या दुसऱ्या बाजूने आपण फ्राय करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे आहेत। हे बघा, दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत असे फ्राय झालेत, क्रिस्पी असे झालेले आहेत। त्याला छानपैकी चारी बाजूने त्याच्या व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत। अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा फ्राय करून घेणार आहोत। आणि अशा प्रकारे हे सगळे फ्राय झालेले आहेत मासे। आपली सौंदाळे फ्रायची रेसिपी तयार झाली आहे। अशा रीतीने सौंदाळे तळून आमच्या घरात सर्रास बनवले जातात। ही एक पद्धत आहे। माझ्या पुढच्या तळलेल्या माशाच्या रेसिपीजमध्ये मी नक्की वेगवेगळ्या पद्धती सांगायचा प्रयत्न करेन। झटपट होणारा कुरकुरीत तळलेला हा सौंदाळे फ्राय मला तर फक्त वरण भातासोबत सुद्धा आवडतो। कधी पाहुणे घरी येणार असतील तर पूर्ण स्वयंपाक व्हायला अवकाश असला तरी पहिल्यांदा हे सौंदाळे तळून पुढ्यात ठेवले तर एकदम चविष्ट आणि कुरकुरीत। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा आणि माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। आणि हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत। तोपर्यंत बाय बाय।